नमस्कार मंडळी, या भागात आपण खोबऱ्याची चटणी कशी करायची ते पाहणार आहोत। त्यासाठी लागणारं साहित्य: मोहरी फोडणीसाठी, एक मिरची, 1 इंच आल्याचा तुकडा, खोबऱ्याचं वरचं आवरण काढून ओला नारळ आपण इथे घेतलेला आहे, फक्त पांढरा भाग घेतला आहे, डाळ्या, कढीपत्ता आणि चवीनुसार मीठ। इथे खोबरं, डाळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा आणि मिरची आपण मिक्सरमधून वाटून घेणार आहोत। त्यात चवीनुसार मीठ घालायचे आणि फोडणीसाठी तेल, मोहरी आणि कढीपत्ता वापरायचा आणि कोथिंबीर घालून आपण मिक्सरमधून वाटून घेणार आहोत। आता ही वाटलेली चटणी तुम्ही बघू शकता। याला आपण तडका देणार आहोत। त्यासाठी कढईत इथे मी तेल गरम केलं आहे। आता यात मोहरी आणि कढीपत्ता आणि फोडणी आपण चटणीत घालून घेऊ आणि मिक्स करून घेऊ। आपली खोबऱ्याची चटणी तयार आहे। जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर शेअर आणि सबस्क्राईब करा। तसेच बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका। धन्यवाद।